Hello, welcome back, dear student. So, in previous lecture, we will discuss about the sample injection system, and we know that in the sample injection system, uh, there is a system which allow the uh, effluent and sample in the chromatographic column. एखादी सिस्टम जी क्रोमॅटोग्राफिक कॉलम मध्ये सॅम्पलला आणि जे काय इफ्लुएंट आहे म्हणजे जी मोबाईल फेज आहे त्याला फ्लो व्हायला अलाउ करतं, तर तशा सिस्टमला आपण काय म्हणतो, सो सॅम्पल इंजेक्शन सिस्टम. ओके. So in previous lecture we will discuss about this sample injection system. So this sample injection system has a stainless steel ring having the 6 port. Stainless steel ring असते आणि त्याला 6 port असतात. So one port is connected to the column and another and this uh, ring are fitted with the movable Teflon cone, and this Teflon cone has 3 open segment. Okay, and each of which connected to the pair of external port. Okay, and 2 port are connected to the external sample loop. तर त्याच्यामध्ये बघितलं की जे काही 2 ओपन सेगमेंट आहेत तर ते एक ओपन सेगमेंट आहे तर ते एक्सटर्नल पोर्टला अटॅच असतात, आणि त्याच्यानंतर जे काही 2 पोर्ट आहेत त्या 6 पैकी त्याच्यामधले ते 2 पोर्ट हे एक्सटर्नल सॅम्पल लूपला आहे अटॅच असतात, कनेक्टेड असतात. मग पहिल्या स्टेजमध्ये आपण बघितलं, इन फर्स्ट स्टेज द इफ्लुएंट फ्लो इन द कॉलम 1 minute. So effluent flow in the column and stainless steel loop is sorry, in first stage the effluent flow to the column, and at that same time the stainless steel loop is filled with the sample. So this is a mobile phase. Okay, this mobile phase is continuously running into the column, and effluent is continuously running at the starting point. सुरुवातीला आपण काय करणार की मोबाईल फेज असेल किंवा effluent ज्याला आपण म्हणतो ते कंटिन्युअसली आपण या पहिल्या स्टेजमध्ये बघितलं तर आपण कंटिन्युअसली याला कॉलममध्ये फिल करणार. म्हणजे सुरुवातीला कॉलममध्ये कंटिन्युअसली काय फ्लो होणार आहे, मोबाईल फेज, आणि त्याच टायमाला त्याच वेळेस इथं जे काय सॅम्पल लूप असेल त्या सॅम्पल लूपमध्ये आपण इथून काय करणार, सॅम्पल भरून घेणार, आणि या सॅम्पल लूपमधून इथं सॅम्पल भरल्यानंतर इथून सॅम्पल बाहेर पडणार. बरोबर. त्याच्यामध्ये सॅम्पल भरल्यानंतर आपण हा टेफ्लॉन कॉर्क काय केला, रोटेट केला. दिस टेफ्लॉन कॉर्क विल बी रोटेट and we have to rotate such that so these open segment are change their position. हे जे काय ओपन सेगमेंट असेल तर त्यांची पोझिशन असेल ती काय करतील, चेंज करतील. म्हणजे हा जो ओपन सेगमेंट असेल, हा ओपन सेगमेंट इथं असा कनेक्शन दाखवेल, याचं आणि याचं कनेक्शन दाखवेल. हा ओपन सेगमेंट असेल, बरोबर, तर हा इथं असा मूव्ह होणार, मूव्ह झाला म्हणजे हा याला कनेक्ट करणार दोघांना. हा ओपन सेगमेंट हा मूव्ह होऊन या दोघांना कनेक्ट करणार. म्हणजे आपल्याला सॉरी, इथं रोटेशन होईल आणि इथं रोटेशन झालं म्हणजे इथं बघितलं आपण की हा ओपन सेगमेंट इकडं गेला, सरकला, तर इथं या दोघांना कनेक्ट करेल. आणि अशा पद्धतीने सर्व ओपन सेगमेंट हे त्यांची पोझिशन चेंज करते. पोझिशन चेंज झाल्यानंतरच आपल्याला अशा प्रकारचं तिथं सॅम्पल इंजेक्शन सिस्टमचा लूक बघायला मिळेल. सो इन दॅट पोझिशन सो दिस मोबाईल फेज आर कंटिन्युअसली फ्लो इन टू द सॅम्पल लूप. आता हे अशा प्रकारे या ओपन सेगमेंटने चेंजेस दाखवले की आता मोबाईल फेज ही रन होईल, तर ही रन होऊन कशात जाणार, सॅम्पल इंजेक्शन सिस्टममध्ये ही इंजेक्ट होणार. आणि सॅम्पल लूपमध्ये ही ड्रॉ झाल्यानंतर ही काय करेल, त्याच्यासोबत कॅरी करून जी काय सॅम्पल असेल ते कॅरी करेल, आणि कॅरी करून ती सॅम्पल जे असेल ते कशामध्ये घेऊन जाणार, कॉलममध्ये घेऊन जाणार. अशा प्रकारे सॅम्पलचं काय होत असतं, इंजेक्शन असतं. तर अशा प्रकारे हे सॅम्पल इंजेक्शन पोर्ट असेल, सिस्टम असेल, तर ते अशा पद्धतीने वर्क करत असतं. त्याच्यानंतरच आपण ही डायग्राम भेटली ती डिस्कस केलं होतं. आणि त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट बघूया आपण, कॉलम. ओके. सो फ्रेंड्स, आवाज येतोय तुम्हाला? कॅन यू हिअर माय व्हॉइस क्लिअरली? आवाज येत असेल तर सांगा, तसा मेसेज टाका लवकर, आपण म्हणजे कंटिन्यू करूया. कॅन यू हिअर माय व्हॉइस? सो ओके. So
we will discuss about the column. आता कॉलम विषयी आपण थोडं डिस्कस करूया. सो फ्रेंड्स, द कॉलम आर हेवी वॉल ग्लास ट्यूब. तर कॉलम हा कशाचा बनवलेला असतो? हेवी वॉल ग्लास ट्यूबच्या, हेवी जे ग्लास असेल तर त्याच्या बनलेला हेवी वॉलचा ग्लास ट्यूब हा चा कॉलम हा बनलेला असतो. ओके. आणि किंवा स्ट्रेट लेंथ स्टेनलेस स्टीलचा सुद्धा कॉलम बनलेला असतो. सो दिस कॉलम आर जनरली प्रिपेअर्ड फ्रॉम द glass or stainless steel. Okay, but stainless steel column are generally preferred because we know that the in a HPLC there is a high pressure is applied through the column. आपल्याला माहिती आहे की HPLC मध्ये आपण जे कॉलम आहे त्या कॉलम मध्ये आपण हाय प्रेशर अप्लाय करतो अँड दिस प्रेशर इज अराउंड नियर अबाउट द 5000 PSI पर्यंत आपण एवढा प्रेशर अप्लाय करतो. आणि इफ देर इज अ ग्लास column are present, so there is a possibility of breaking of this glass column. जर ग्लास कॉलम जर आपण यूज केला तर ग्लास कॉलम हा एवढ्या प्रेशरला तो ब्रेक होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे आपण जनरली जो काही कॉलम आपण तिथं यूज करणार तर हा कॉलम कशाचा बनलेला असायला पाहिजे. इट मे बी मेड अप फ्रॉम द stainless steel and their length of the column is from 15 to 40 centimeter, means 10 to 50 centimeter around their length, and diameter is 3 to 4 mm in diameter. त्याची डायमीटर किती 3 to 4 mm डायमीटरचा असतो. आणि जवळपास आपण मागच्या वेळेस बघितला थोडा रफ पॉईंट, तो 10 पासून 50 सेंटीमीटर किंवा 15 पासून 40 सेंटीमीटरचा तो त्याची लेंथ असते. तर आता आपण कॉलम जो बघतोय तर हा कॉलम बघा, हा स्टेनलेस स्टीलचा कॉलम आणि हा स्टेनलेस स्टीलचा कॉलम याची लेंथ किती असेल, ही जवळपास 15 सेंटीमीटर किंवा 10 किंवा 50 सेंटीमीटरच्या जवळपास याची लेंथ असेल. आणि याचं डायमीटर जर बघितलं तर हे डायमीटर अगदी कमी असतं, 3 to 4 mm इन डायमीटर असतं. आणि हा जो काय कॉलम असेल, हा स्टेनलेस स्टीलचा कॉलम बघा इथं हा पॅक केलेला आहे किंवा हा HPLCला अटॅच केलेला आहे बघा. तर अशा एकदा सोप्या पद्धतीचा हा एक कमर्शियली अवेलेबल हा कॉलम असतो. ओके. तर आपल्याला या इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये बघायला मिळालं की कॉलम हा नेमका कसा असतो. ओके. सो नेक्स्ट आफ्टर द डिस्कसिंग ऑफ द कॉलम, next we will move towards the detector. So detector is the most important part of this HPLC. So in HPLC technique there is a requirement of high sensitive detector. आपल्याला जवळपास हाय सेन्सिटिव्ह डिटेक्टर हे लागत असतात, बिकॉज we have to record their response very quickly, and there is a very less amount or less concentration of there is a mixture of component are present, so they can be easily detected by this technique. So we require the high सेन्सिटिव्ह डिटेक्टर. अगदी कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये असलेले कंपोनंट सुद्धा असतात आणि त्यांचं आपल्याला सेपरेशन करायचं असतं. अशा कंपोनंटचं सेपरेशन झाल्यानंतर त्याला डिटेक्ट जर करायचं असेल तर आपल्याला हाय सेन्सिटिव्ह डिटेक्टर हा लागत असतो. So there are so many types of different types of detector are generally used in a HPLC. So these detector are differential refractometer, then ultraviolet detector, then diode array detector, then fluorescence detector, and amperometric detector. There are so many types of detectors, so we will discuss one by one. सो फर्स्ट वी विल डिस्कस अबाउट द डिफरन्शियल रिफ्रॅक्टोमीटर. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की डिटेक्टरचं काम काय आहे, की डिटेक्टर हा रिस्पॉन्स रेकॉर्ड करतो आणि तो रेकॉर्डरला फीड करतो. आणि रेकॉर्डरला फीड केल्यानंतर मग आपण त्याचा ग्राफ बघतो, त्याची व्हॅल्यू बघतो आणि त्याच्यावरून आपण तिथं कॅल्क्युलेशन करतो, डिटर्मिनेशन करतो की डॅश प्रकारचा कंपोनंट हा प्रेझेंट असेल, त्याचं कॉन्सन्ट्रेशन एवढं असेल. तर हे सर्व जे काही रिस्पॉन्स असेल तर हे रिस्पॉन्स रेकॉर्ड करण्याचं काम कशाचं असतं, डिटेक्टरचं असतं. मग त्याच्यामध्ये पण डिटेक्टरमध्ये हे डिफरंट टाईपचे डिटेक्टर आहे की त्यांचं वेगवेगळ्या प्रकारे तो काय करत असतो, रिस्पॉन्स मेजर करत असतो. सो दिस इज अ फर्स्ट डिफरन्शियल refractometer detector. So these detector are widely used in a HPLC, and this detector is also known as or also called as a universal detector. तर HPLC मध्ये वाईडली यूज होणारा जो काही डिटेक्टर असेल तर तो डिफरन्शियल रिफ्रॅक्टोमीटर डिटेक्टर आहे. आणि त्याला अजून आपण काय म्हणतो, युनिव्हर्सल डिटेक्टर. ओके. सो द डिटेक्टर मेजर द चेंज इन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द इफ्लुएंट कंटेनिंग सेपरेटेड सोल्यूट. तर या डिटेक्टरचं नेमकं मेन फंक्शन काय आहे, की हा डिटेक्टर काय मेजर करतो, दिस डिटेक्टर मेजर द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द इफ्लुएंट कंटेनिंग द सोल्यूट. ओके. जे इफ्लुएंट आहे, इफ्लुएंट म्हणजे मोबाईल फेज, आणि त्या मोबाईल फेजसोबत सोल्यूट हे सेपरेट होऊन आलेले असतात. तर तो इफ्लुएंटचं आणि जे काय इफ्लुएंट प्लस सोल्यूट या दोघांचं काय करत असतो, तो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करत असतो. ओके. मग सुरुवातीला कॉलममध्ये समजून घ्या, तिथं मोबाईल फेज रन होत असेल तर तो मोबाईल फेजचा काय करेल, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करेल. आणि त्याच्यानंतर त्या कॉलममध्ये मोबाईल फेजमध्ये
कॉलममध्ये आपण सॅम्पल लोड केल्यानंतर जे सॅम्पल असेल त्या सॅम्पल हे मोबाईल फेजसोबत कॅरी होऊन हे डिटेक्टरपर्यंत येईल. म्हणजे तेव्हा तो काय करेल डिटेक्टर की सॅम्पल प्लस जे काय सोल्यूट आहे तर त्याचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स तो मेजर करेल. म्हणजे सॅम्पल प्लस सोल्यूटचं मोबाईल फेज प्लस सॅम्पलचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करेल. आणि सुरुवातीला तो कशाचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करेल, फक्त मोबाईल फेजचं. मग या दोघांच्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सच्या डिफरन्सवरून तो तिथं आपल्याला रिस्पॉन्स रेकॉर्ड करून दिला आणि रिस्पॉन्स रेकॉर्ड केल्यानंतर आपल्याला कळेल की तिथं कुठल्या प्रकारचा कंपोनंट होता, त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती होतं. म्हणजे सिंपल रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करायचं काम या डिटेक्टरचं असतं. ओके, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपल्याला माहिती आहे की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे नेमकं काय असतं. आपण त्याचं जे प्रॅक्टिकल आहे तर ते प्रॅक्टिकल एखाद्या वेळेस किंवा तुम्ही स्टडी केला असेल तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपल्याकडे रिफ्रॅक्टोमीटर असतं आणि रिफ्रॅक्टोमीटरमध्ये आपण वेगवेगळ्या सॉल्व्हंटचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करत असतो. तर एका एका फेजमधून दुसऱ्या फेजमध्ये जेव्हा लाईट पास होते तर लाईटचं तिथं बेंडिंग होतं आणि या बेंडिंगला आपण रिफ्रॅक्शन म्हणत असतो. आणि हे जे काही रिफ्रॅक्शन असेल ते प्रत्येक इंडिव्हिज्युअल कंपोनंटचं वेगवेगळ्या सॉल्व्हंटचं हे डिफरंट असतं. आणि हे डिफरंट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मेजर करून आपण तिथं कॅल्क्युलेशन करत असतो, तिथं डिटर्मिनेशन करत असतो की कुठल्या प्रकारचा सॉल्व्हंट आहे किंवा तिथं कुठल्या प्रकारचं रिफ्रॅक्शन आहे, याच्यावरून आपण तिथं मग वेगवेगळे डिटर्मिनेशन करत असतो. सो फ्रेंड्स, दिस डिटेक्टर इज अ व्हेरी हायली सेन्सिटिव्ह डिटेक्टर अँड इट इज ऑल्सो सेन्सिटिव्ह टू द टेम्परेचर चेंजेस. तर हा डिटेक्टर तर सेन्सिटिव्ह आहे, पण हा डिटेक्टर जो आहे अजून कशाला सेन्सिटिव्ह आहे, इट इज सेन्सिटिव्ह टू द टेम्परेचर चेंजेस. म्हणजे टेम्परेचर जर चेंजेस झाले तर त्याच्यामध्ये त्याचे जे काय डिटर्मिनेशन आहे, त्याच्या व्हॅल्यू आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, तर त्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्समध्ये काय होऊ शकतात, चेंजेस येऊ शकतात. म्हणजे इथं जर आपण जर डिटर्मिनेशन करायला गेलं तर इथं डिटर्मिनेशन करत असताना जे काही सॉल्व्हंट आहे किंवा पूर्ण सिस्टम आहे त्या सिस्टमचं तिथं टेम्परेचर कसं असायला पाहिजे, कॉन्स्टंट असायला पाहिजे. देअर इज नो चेंजिंग इन द टेम्परेचर. म्हणजे कारण की जर टेम्परेचर चेंज झालं तर तिथं त्याच्या रिडिंग चेंज होऊ शकतात, कारण की हा डिटेक्टर काय आहे, टेम्परेचर चेंजेसला टेम्परेचर सेन्सिटिव्ह आहे. ओके, सो this detector cannot be used and most important point of this detector when the solvent and solute has the same रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. जर सॉल्वंट आणि सोल्यूटचा जर सेम रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असेल तर अशा कंडिशनमध्ये या डिफरन्शियल रिफ्रॅक्टिव्ह डिटेक्टरचा आपण तिथं यूज करू शकणार नाही किंवा त्याच्याने आपण तिथं डिटर्मिनेशन करू शकणार नाही. तर या डिटेक्टरच्या सगळ्यात महत्त्वाच्या आपण पॉईंट्स बघितले की हा जो डिटेक्टर आहे वाईडली यूज्ड होणारा डिटेक्टर आहे. युनिव्हर्सल डिटेक्टर त्याला म्हणतो. त्याच्यानंतर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मध्ये जे काही चेंजेस आहे ते मेजर करण्याचं काम हा डिटेक्टर करत असतो. त्याच्यानंतर अगदी सेन्सिटिव्ह डिटेक्टर आहे, टेम्परेचरला सुद्धा हा सेन्सिटिव्ह आहे. आणि जर सोल्यूट आणि सॉल्वंटचं जर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हे जर सारखं असेल, सिमिलर असेल, तर आपण तिथं काय करू शकणार नाही, या डिटेक्टरचा यूज करून डिटर्मिनेशन करू शकणार नाही. तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या तुम्ही लक्षात ठेवायचा. So after the discussing of this differential refractometer detector, we will move towards the next detector, and this next detector is a ultraviolet detector. Okay, so friends, this detector is very cheap detector and used for the near about 50% measurement. 50% मेजरमेंट करण्यासाठी आपण या डिटेक्टरचा यूज करत असतो. सो मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टर और प्रॉपर्टी ऑफ दिस डिटेक्टर इज नॉट सेन्सिटिव्ह टू द टेम्परेचर. म्हणजे टेम्परेचर जरी त्या सिस्टमचं चेंज झालं तरी तिथं हा डिटेक्टर जो असेल तो त्याचा रिस्पॉन्स काय करत नाही, चेंज करत नाही. म्हणजेच याचा रिस्पॉन्स जो असेल तो कसा असेल, कॉन्स्टंट असेल. मीन्स दिस डिटेक्टर इज नॉट सेन्सिटिव्ह टू द टेम्परेचर. सो इफ द सिस्टम वेअर द टेम्परेचर चेंजेस आर ऑकर फ्रिक्वेंटली, एखादी अशी सिस्टम आहे की तिथं आपण डिटर्मिनेशन करतोय, सेपरेशन कॅरिड आउट करतो, आणि हे सेपरेशन कॅरिड आउट करत असताना टेम्परेचर चेंजेसमध्ये जर किंवा फ्लक्च्युएशन येत असेल तर तिथं अशा प्रकारचे डिटेक्टर आपण यूज करू शकतो. म्हणजे तिथं टेम्परेचर जरी चेंज झालं त्या सिस्टमचं तरी तिथं काय होणार नाही, त्याचा रिस्पॉन्स काय होणार नाही, त्या डिटेक्टरचा चेंज होणार नाही. ओके, सो दिस डिटेक्टर हॅज अ सेन्सिटिव्हिटी अबाउट द व्हेरी हाय सेन्सिटिव्हिटी. इन दिस सेन्सिटिव्ह नियर अबाउट 0.01 पार्ट पर मिलियन. म्हणजे अगदी हाय सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे 0.01 पार्ट पर मिलियनमध्ये सुद्धा सोल्यूट जर प्रेझेंट असेल किंवा एखादा कंपोनंट प्रेझेंट असेल तरी त्याचं काय करतो, हा डिटर्मिनेशन करत असतो, त्याचा रिस्पॉन्स रेकॉर्ड करत असतो. ओके, सो and last point is that you have to remember the ultraviolet detector are mostly and widely used for the determination or separation of
ऑर्गॅनिक कंपाऊंड. तर हा जनरली हा डिटेक्टर कशासाठी यूज करतो आपण? ऑर्गॅनिक कंपाऊंडचं सेपरेशन आणि डिटर्मिनेशन करण्यासाठी use करणार. Okay, so these are the four main points of this detector, and next point is the disadvantage of this detector. Okay, so friend, disadvantage are the solvent which have the large absorption in UV region cannot be used. म्हणजे जर आपण सॉल्वंट किंवा मोबाईल फेज आपण तिथं यूज करतोय आणि ही जी काय मोबाईल फेज जी असेल तर ही जर UV रेडिएशनचं ॲब्झॉर्प्शन जर दाखवत असेल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, तर अशा वेळेस आपल्याला हा UV डिटेक्टर तिथं यूज करता येत नाही. Okay, so you have to must remember that the solvent having the large absorption in UV region cannot be used that time this detector. Okay, and next is a disadvantage of this detector is that the sample which are unable to absorb in UV region cannot be analyzed. जर एखादा कंपोनंट असेल, सॅम्पल असेल, तो जर UV रिजनची लाईट जर ॲब्झॉर्प्शन दाखवत नसेल, तो UV रिजनच्या लाईटला जर ॲब्झॉर्ब करत नसेल, तर तिथं तो UV डिटेक्टर असेल तर त्या सॅम्पलचा रिस्पॉन्स रेकॉर्ड करू शकणार नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची कंडिशन काय आहे की UV डिटेक्टर हा फक्त कुठल्या सॅम्पलचं, कुठल्या कंपोनंटचं ॲब्झॉर्प्शन मेजर करू शकणार किंवा रिस्पॉन्स मेजर करू शकणार, की जे कंपोनंट, जे सॅम्पल की जे फक्त काय करताय UV रेडिएशनला ॲब्झॉर्ब करतात, तर त्यांचंच फक्त तिथं UV डिटेक्टरमध्ये काय होणार आहे, डिटर्मिनेशन होणार आहे. त्यांचाच फक्त रिस्पॉन्स काय केला जाणार आहे, रेकॉर्ड केला जाणार आहे. पण जे सॅम्पल जे UV लाईटला ॲब्झॉर्प्शन दाखवत नाही, तर त्यांचं तिथं काय होणार नाही, ॲनालिसिस होणार नाही, त्यांचा रिस्पॉन्स तिथं रेकॉर्ड केला जाणार नाही. ओके, so these are the main points of this ultraviolet detector. So after the discussing of this two detector, differential refractometer detector and ultraviolet detector, then we will next move towards the next detector, and this detector is a diode array detector. डायोड ॲरे डिटेक्टर. तर मित्रांनो, पुस्तकात वगैरे आपल्याला काय डायग्राम दिलेली नाही आहे तिथं, पण एक जस्ट डिस्कशनसाठी. सो दिस रेडिएशन passes through the flow cell. So this is a detector फ्लो सेल. डिटेक्टरची फ्लो सेल आहे, याच्यामुळे कंटिन्युअसली कॅरियर गॅस आणि सॅम्पल हे फ्लो होत असतात. सो दिस इज अ डिटेक्टर फ्लो सेल. ओके, सो द रेडिएशन फ्रॉम दिस लॅम्प और UV रेडिएशन आर कंटिन्युअसली passes through this detector flow lamp, and after the this light are goes on the grating, so it will be dispersed. So and this radiation passes through the flow cell and dispersed by the grating, आणि ग्रेटिंग जी असेल ती ग्रेटिंग काय करणार, त्या रेडिएशनला डिस्पर्स करणार, आणि ही डिस्पर्स झालेली जी काय ग्रेटिंग रेडिएशन असेल आर रिचेस टू द photodiode and diode array, and this is photodiode is also known as a diode array. This is a diode array, and after the this dispersed light is fall or reaches on this diode array, this diode array the record the responses, and after the recording of responses we can determine the concentration and which component are present in the सेपरेशन ॲनालिसिस. तर अशा प्रकारे आपण ह्या डायोड ॲरेवर या लाईट पोचली का मग आपण तिथं कुठल्या प्रकारचा कंपोनंट होता, त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती होतं, तर अशा प्रकारे आपण तिथं थोडं कॅल्क्युलेशन किंवा डिटर्मिनेशन करून घेणार आहोत. तर आपल्याला फक्त एवढं जस्ट एवढं याच्या डिटेलमध्ये नाही आहे, फक्त आपण थोडं काय केलं, याचं डिस्कशन केलं, आपल्याला एवढंच आहे दिलेलं. सो नेक्स्ट इज अ फ्लुरोसन्स डिटेक्टर. सो दिस डिटेक्टर हॅव बेटर सेन्सिटिव्हिटी अँड सिलेक्टिव्हिटी ओव्हर UV डिटेक्टर. म्हणजे UV डिटेक्टर जो आपण यूज करतोय, तर त्याच्यापेक्षा या डिटेक्टरची सेन्सिटिव्हिटी आणि सिलेक्टिव्हिटी ही त्याच्यापेक्षा चांगली आहे. बट सेन्सिटिव्हिटी इज डिपेंड ऑन द इंटेन्सिटी ऑफ सोर्स. आणि ही जी काही सेन्सिटिव्हिटी असेल या फ्लुरोसन्स डिटेक्टरची, तर ही फ्लुरोसन्सची डिटेक्टरची इंटेन्सिटी ही कशावर डिपेंड असेल, सोर्सवर. म्हणजे आपण कुठल्या प्रकारचा सोर्स यूज केलेला आहे फ्लुरोसन्स तिथं प्रोड्यूस करण्यासाठी, त्याच्यानंतर त्याची क्वांटम इफिशियन्सी किती आहे फ्लोरोपोस्पोरची, तर याच्यावर त्याची काय डिपेंड असेल, सेन्सिटिव्हिटी डिपेंड असेल. सो दिस इज अ फ्लुरोसन्स डिटेक्टर. दिस फ्लुरोसन्स डिटेक्टर इज लुक जनरली सिमिलर टू द UV डिटेक्टर. UV डिटेक्टर UV डिटेक्टर सारखाच फ्लुरोसन्स डिटेक्टर असतो, फक्त तिथं UV रेडिएशन प्रोड्यूस होत नाही, तिथं काय प्रोड्यूस होतात, फ्लुरोसन्स प्रोड्यूस होतात. आणि हे फ्लुरोसन्स हे कशावर डिपेंड असतात, सोर्स आणि क्वांटम इफिशियन्सी ऑफ फ्लुरोस्पोर. So next and most important detector is a amperometric detector. So friends, this detector are generally used for the determination of electroactive substances. जे इलेक्ट्रोॲक्टिव्ह सबस्टन्स आहेत, तर त्या इलेक्ट्रोॲक्टिव्ह सबस्टन्सचं डिटर्मिनेशन करण्यासाठी, डिटेक्शन करण्यासाठी आपण अँपिरोमेट्रिक डिटेक्टर हा यूज करत असतो. सो दिस डिटेक्टर आर यूज फॉर द डिटेक्टिंग अँड डिटेक्शन अँड सेपरेशन ऑफ बायोलॉजिकल सबस्टन्स. सो दिस डिटेक्टर आर जनरली यूज फॉर द
डिटेक्शन अँड सेपरेशन ऑफ बायोलॉजिकल सबस्टन्स. जे बायोलॉजिकल सिस्टम आहे, जे बायोलॉजिकल एंटिटीमध्ये, तर त्या सबस्टन्सचं डिटर्मिनेशन करण्यासाठी आपण अशा प्रकारच्या डिटेक्टरचा यूज करत असतो. सो फॉर एक्झाम्पल, द कॅटोकॉलअमाइन, this catecholamine present in the brain can be detected and separated using this detector. तर जे काय ब्रेनमध्ये कॅटोकॉल अमाइन आहे, तर हे प्रेझेंट असतं आणि त्याचं डिटेक्शन करण्यासाठी, त्याचं सेपरेशन करण्यासाठी अशा प्रकारचा ॲम्प्रोमेट्रिक डिटेक्टरचा आपण तिथं यूज करत असतो. सो फ्रेंड्स, वी विल डिस्कस अबाउट नियर अबाउट 5 types of detector, and this detector is a differential refractometer detector, next is a ultraviolet detector, and next is a diode arrow detector, next fluorescence detector, and last one is a amperometric detector. And next we will move towards the next point, recorder. So we know that the what is the main function of this recorder. So friends, the signal from the detector are fed to the recorder and to get the chromatogram. जो डिटेक्टरचा जो रिस्पॉन्स असेल, तो डिटेक्टरवरचा जो रिस्पॉन्स असेल, तो रेकॉर्डरकडे फेड होतो, आणि रेकॉर्डरकडे फेड गेल्यानंतर आपल्याला तिथं क्रोमॅटोग्राम मिळत असतो, आपल्याला ग्राफ मिळत असतो. त्या ग्राफचं आपण ॲनालिसिस करून मग तिथं आपण वेगवेगळ्या कुठले कंपोनंट हे सेपरेट झालेले आहेत आणि त्यांचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे कॅल्क्युलेट करत असतो. सो आफ्टर द डिस्कसिंग ऑफ दिस पॉइंट, वी विल डिस्कस द 1 minute. Okay, so after discussing this detector and recorder, next we will move towards the column preparation. So how can we will prepare this SPLC column? So friends, most of the time, for the separation, or by using for the separation of the component, so we will use the commercial available column in HPLC. आपण जनरली commercially available column यूज करत असतो. बट वेन इफ यू वॉन्ट टू प्रिपेअर दिस कॉलम, जर आपल्याला जर तो कॉलम जर प्रिपेअर करायचा असेल, तर आपल्याला काही स्टेप आहे, त्या स्टेप बाय स्टेप आपण फॉलो करून आपण तिथं काय करणार की कॉलमला प्रिपेअर करणार. सो फर्स्ट दिस प्रिपरेशन ऑफ द कॉलम युझिंग द सॉलिड सपोर्टर सॉलिड ॲब्सॉर्बंट. तर सर्वात अगोदर आपल्याला काय लागतं तिथं, सॉलिड सपोर्ट आणि सॉलिड ॲब्सॉर्बंट लागत असतं. ओके, so this adsorbent or solid support first we will dry in a oven and activated by heating. तर सर्वात अगोदर आपण काय करणार, जे ॲडसॉर्बंट आहेत किंवा जे काय सॉलिड सपोर्ट आहे, तर त्याला आपण ओव्हनमध्ये ड्राईड करणार आणि हीट केल्यानंतर हे जे काय ॲडसॉर्बंट असेल, सॉलिड सपोर्ट असेल, ते काय होतील, ॲक्टिवेटेड होतील. ओके, सो द ड्राय सॉलिड ॲब्सॉर्बंट आर जनरली सिलाइट. जे सिलाइट मटेरियल असतं, तर ते आपण सॉलिड सपोर्ट म्हणून किंवा सॉलिड ॲब्सॉर्बंट म्हणून आपण यूज करत असतो. दे आर पॅक इन द कॉलम. आणि हे जे सॉलिड ड्राय सपोर्ट असेल, ड्राय सॉलिड ॲब्सॉर्बंट असेल, ते आपण कशामध्ये पॅक करणार, कॉलममध्ये पॅक करणार. वेन if this solid adsorbent are packed in the column, then the mobile phase is passed through the column for 2 hours. 2 तासासाठी आपण काय करणार, कंटिन्युअसली त्याच्यामध्ये मोबाईल फेज ही काय करणार, पास करणार. विथ द फ्लो रेट इज नियर अबाउट 0.5 per centimeter per minute. आणि त्याचा फ्लो रेट काय असेल, 0.5 ml किंवा सेंटीमीटर पर क्यूब पर मिनिट. ओके, तर एवढा फ्लो रेट आपण तिथं ठेवणार. आणि हा फ्लो रेट आपण तिथं ठेवल्यानंतर जवळपास देअर इज अ एअर विच आर ट्रॅप इन दिस कॉलम आर रिमूव्ड. जी काय एअर असेल, तर ती एअर काय होईल, त्याच्यामधून त्या कॉलममधून रिमूव्ह होणार. अँड इक्विलिब्रियम इज इस्टॅब्लिश इन बिटवीन द ॲडसॉर्बंट अँड मोबाईल फेज. आणि जे काय इक्विलिब्रियम असेल, ॲडसॉर्बंट जे काय सॉलिड सपोर्ट असेल किंवा मोबाईल फेज असेल, तर ते त्याच्यामध्ये काय होणार, अटेंड होणार, त्याच्यामध्ये इस्टॅब्लिश होणार. तर अशा प्रकारे आपण काय करणार आहे की कॉलम प्रिपेअर करणार आहे. सुरुवातीला आपण जे काय सॉलिड सपोर्ट असेल, सॉलिड ॲडसॉर्बंट असेल, ते ड्राय करून घेणार ओव्हनमध्ये, आणि आपण हीट केल्यानंतर मग ते ॲक्टिवेट होणार. ॲक्टिवेटेड जे काय सॉलिड ॲडसॉर्बंट असेल, ज्याला आपण सिलाइट मटेरियल आहे, ते कॉलममध्ये व्यवस्थितपणे पॅक करणार. पॅक केल्यानंतर त्याच्यामध्ये मोबाईल फेज कंटिन्युअसली 2 तासासाठी आपण रन करणार, बाय मेंटेनिंग द फ्लो रेट नियर अबाउट 0.5 centimeter per minute. And then after the running this mobile phase for the 2 hours, so there is a air which is trapped in between the column, it can be removed, and the equilibrium established in between the adsorbent and मोबाईल फेज. तर अशा प्रकारे आपण हा कॉलम काय करणार, प्रिपेअर करणार. सो फ्रेंड,
सेपरेशन एफिशियन्सी इज डिपेंड ऑन द पार्टिकल साईज. जे सेपरेशन एफिशियन्सी जी असेल कॉलमची, तर ती कशावर डिपेंड असेल, पार्टिकल साईजवर. म्हणून आपण युनिफॉर्म साईजचे स्मॉल साईजचे पार्टिकल तिथं आपण यूज करणार. सो द एफिशियन्सी ऑफ द कॉलम इज हायर फॉर स्मॉल पार्टिकल साईज ॲडसॉर्बंट बट रिक्वायर हाय प्रेशर. जेवढं स्मॉलर साईजचा आपण जर पार्टिकल साईज घेणार त्या सॉलिड ॲडसॉर्बंटची, तेवढी ग्रेटर इफिशियन्सी राहणार त्या कॉलमची. पण तिथं मोबाईल फेज रन करण्यासाठी आपल्याला प्रेशर कसा लागेल, जास्तीत जास्त प्रेशर लागेल. कारण की जेवढे जास्तीत जास्त स्मॉल साईजचे पार्टिकल, तेवढा प्रेशर आपल्याला मोबाईल फेज रन करण्यासाठी तिथं लागणार आहे. ओके. सो pores of the solid should be completely filled with the stationary liquid phase to minimize the stagnant pool in the column. जे काय सॉलिड ॲब्सॉर्बंट आहे, तर त्या सॉलिड जे ॲब्सॉर्बंट मध्ये जे काही पोर्स आहेत, स्मॉल स्मॉल पोर्स आहेत, तर हे जर सर्व पोर्स हे कशाने भरलेले पाहिजे, कम्प्लिटली दे आर फिल्ड विथ द स्टेशनरी लिक्विड फेज. कारण की हे एक सॉलिड सपोर्ट म्हणून काम करते, आणि त्या सॉलिड सपोर्टवर आपण कशाचं ॲब्झॉर्प्शन करून घेणार आहे, स्टेशनरी फेजचं ॲब्झॉर्प्शन करून घेणार आहे. स्टेशनरी फेजसुद्धा काय लिक्विड आहे, त्या स्टेशनरी लिक्विड फेजमध्ये आपण कंटिन्युअसली काय करणार, की असं त्या सॉलिड ॲब्सॉर्बंटमधले जे काही पोर्स आहेत, ते कम्प्लिटली त्या स्टेशनरी लिक्विड फेजने भरून जायला पाहिजे. आणि हे जर ते कम्प्लिटली फिल्ड झालेले असेल, भरले असेल, तर तिथं जे काही स्टॅग्नंट पूल असेल, ते जवळपास काय होतं, कमीत कमी होऊन जातं. अँड लास्ट इज दॅट द मोबाईल फेज इज प्री सॅच्युरेटेड विथ द स्टेशनरी लिक्विड टू अवॉइड स्लो रिमूव्हल ऑफ स्टेशनरी फेज फ्रॉम द कॉलम. आणि मोबाईल फेज आणि स्टेशनरी फेज आपण अगोदरच काय करून घेणार, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आणून घेणार. म्हणजे तिथं प्री सॅच्युरेशन असेल, ते प्री सॅच्युरेशन होऊन जाईल. आणि प्री सॅच्युरेशन जर झालं, तर तिथं जे काय स्लो रिमूव्हल असतं स्टेशनरी फेजचं, ते काय जवळपास होतं, मिनिमाइज होऊन जातं. सो दीज आर द मेन इम्पॉर्टंट पॉईंट्स ऑफ द कॉलम प्रिपरेशन. तर कसा कॉलम प्रिपेअर करणार आणि कुठल्या कुठल्या प्रकारची आपण काळजी घेणार, ते तिथं आपण बघितलं. सो फ्रेंड्स, नेक्स्ट वी विल मूव टुवर्ड्स द चॉईस ऑफ सपोर्ट. आपण कुठल्या कुठल्या प्रकारचं सॉलिड सपोर्ट किंवा चूज करणार ते आपण बघतोय. तो झायपेक्स आणि क्लोरासिल, these are two mainly used as a solid support or adsorbent. झायपेक्स आणि कोरॅसिल हे जे काय सॉलिड सपोर्ट आहे, सॉलिड सपोर्ट मटेरियल आहे. these are the solid support material and they are generally used for the सॉलिड सपोर्ट और ॲडसॉर्बंट. आणि हे काय म्हणून आपण यूज करतो, सॉलिड सपोर्ट आणि ॲडसॉर्बंट म्हणून यूज करत असतो. सो द स्टेशनरी फेज इज जनरली पोलर लिक्विड अँड मोबाईल फेज इज नॉन पोलर लिक्विड. जनरली काय असतं, की आपण जेव्हा कॉलम प्रिपेअर करणार, कॉलम प्रिपेअर केल्यानंतर जी काय स्टेशनरी फेज असेल, तर ही स्टेशनरी फेज जनरली काय असेल, पोलर लिक्विड असेल. ओके. जे सॉलिड सपोर्ट आहे, त्या सॉलिड सपोर्टवर आपण कशाचं ॲब्झॉर्प्शन केलेलं असेल, तिथं पोलर लिक्विड चं ॲब्झॉर्प्शन केलं असेल. आणि ही पोलर लिक्विड काय म्हणून ॲक्ट झाली असेल, स्टेशनरी फेज म्हणून ॲक्ट झालेली असेल. आणि जनरली मोबाईल फेज जे आपण कंटिन्युअसली कॉलममध्ये रन करतोय, तर हे मोबाईल फेज काय असेल, नॉन पोलर लिक्विड. तर या दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या, की स्टेशनरी फेज काय असेल, पोलर लिक्विड असेल, आणि मोबाईल फेज काय असेल, नॉन पोलर लिक्विड असेल. ओके. सो फ्रेंड, द नॉन पोलर स्टेशनरी फेज is used to separate the most of the time for the separation of organic compound. जर नॉन पोलर स्टेशनरी फेज जर आपण यूज केली, तर अशा वेळेस ही नॉन पोलर स्टेशनरी फेज कशासाठी यूज करणार आपण, फॉर द सेपरेशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड. जर ऑर्गॅनिक कंपाऊंडचं जर सेपरेशन करायचं असेल, तर आपण तिथं जे काय स्टेशनरी फेज यूज करणार, ती स्टेशनरी फेज कुठली असेल, नॉन पोलर असेल. ओके. सो बिफोर कोटिंग द स्टेशनरी फेज इज एक्सपोज टू द क्लोरोसिलेन वेपर्स in desiccator for 4 to 5 days and then wash with the C2H5OH. ओके, मीन्स इथेनॉल. तर आपण स्टेशनरी फेज कोट करण्याच्या अगोदर, सर्वात अगोदर आपण जे काय ड्राईड मटेरियल असेल, हे ड्राईड मटेरियल आपण काय करणार, क्लोरोसिलेन जे काय वेपर असेल, त्या क्लोरोसिलेन वेपर्सला एक्सपोज करणार आपण, ते ड्राईड सॉलिड सपोर्ट किती दिवसासाठी, 4 ते 5 दिवसासाठी. अँड आफ्टर द एक्सपोजिंग ऑफ दिस सॉलिड सपोर्ट for the to the chlorosilane vapors, then we can wash this dried solid support with the ethanol, and then next we will coat with the stationary phase. आणि नंतर मग आपण काय करणार, त्याला स्टेशनरी फेज सोबत कोट करणार. ओके. सो नेक्स्ट वी विल मूव टुवर्ड्स द इम्पॉर्टंट पॉईंट. दिस इज अ चॉईस ऑफ मोबाईल फेज. आपण मोबाईल फेजचं चॉईस कसं करणार. सो फ्रेंड, द चॉईस ऑफ टेक्निक इज डिपेंड ऑन द सिलेक्शन ऑफ द मोबाईल फेज. तर
Partition chromatography is used for the separation of highly polar material. जी पार्टिशन क्रोमॅटोग्राफी आहे, द पार्टिशन क्रोमॅटोग्राफी जनरली जे हायली पोलर मटेरियल आहे त्याचं सेपरेशन करण्यासाठी यूज केली जाते. देन ॲब्सॉर्प्शन क्रोमॅटोग्राफी आर यूज फॉर द सेपरेशन ऑफ नॉन पोलर मटेरियल. आणि जी ॲब्सॉर्प्शन क्रोमॅटोग्राफी टेक्निक आहे तर ती जनरली कशासाठी यूज केली जाते, नॉन पोलर मटेरियलचं सेपरेशन करण्यासाठी यूज केली जाते. सो पोलॅरिटी ऑफ डिफरंट ऑर्गॅनिक कंपाऊंड आर ॲज फॉलो. डिफरंट जे काही ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे तर त्याचे आपण पोलॅरिटीचा इथं सिक्वेन्स बघतोय. तर अमायनो ॲसिड आर मोर पोलर दॅन द फिनॉल आर मोर पोलर दॅन द H2O, अँड दिस इज अ पोलॅरिटी. अँड मोर पोलर इज अ अमायनो ॲसिड अँड लेस पोलर इज अ ऑक्सिजनेटेड हायड्रोकार्बन. तर ही पोलॅरिटी ऑर्डर तुम्ही लक्षात ठेवायची. ओके. सो द इल्युशन इज अचिव्ड बाय कीपिंग द ॲडसॉर्बंट सेम अँड इन्क्रीज द पोलॅरिटी ऑफ द सॉल्वंट. जे काय इल्युशन आहे म्हणजे जे काय कंटिन्युअसली आपण कॉलममध्ये मोबाईल फेज जे आपण रन करतोय तर त्याला आपण काय म्हणतात, इल्युशन म्हणतो. आणि मग हे जे काय इल्युशन आहे, जे काय कंटिन्युअसली आपण मोबाईल फेज त्या कॉलममध्ये रन करतोय, तर हे आपण कसं ठेवणार, जर आपल्याला ते अचीव करायचं असेल तर तिथं आपण ॲडसॉर्बंट जे आहे किंवा जे सॉलिड सपोर्ट जे आहे त्याच्या स्टेशनरी फेज आहे तर ते आपण सेम ठेवणार. फक्त आपल्याला इल्युजन जर इन्क्रीज करायचं असेल, अचीव करायचं असेल, तर आपण तिथं फक्त मोबाईल फेजची जी काय पोलॅरिटी आहे म्हणजे पोलॅरिटी ऑफ द सॉल्वंट आहे ती आपण काय करत जाणार, चेंज करत जाणार. ओके. So when we increase the polarity of the solvent, so there is a illusion will be increases. So the polarity of different solvent are as follow. So water is more polar than the ethanol. So ethanol is more polar than the N-propanol. So N-propanol is more polar than the acetone. Acetone is more polar than ethyl acetate. Ethyl acetate is more polar than ethyl ether. Then ethyl ether is more polar than chloroform. Then chloroform is more polar than toluene. Then toluene is more polar than cyclohexane, and hexane is a very less polar solvent. So these are the polarity order. So friends, the non-polar mobile phase and polar stationary phase are generally used for the reverse phase chromatography. So these are the some choice of the mobile phase. So you have to remember this and keep this point in your mind. So last and best point of the HPLC, and this is a point is application of HPLC. तर HPLC चे ॲप्लिकेशन काय काय आहेत ते आपण बघितले. कारण की HPLC मध्ये आपण हे फक्त आता काही आपल्याला मोजके जे ॲप्लिकेशन दिसत आहे, आपण व्हास्ट ॲप्लिकेशन ऑफ दिस HPLC इन अ वाईड एरिया. प्रत्येक एरियामध्ये जर आपण बघायला गेलो तर या प्रत्येक वेगवेगळ्या डिफरंट फील्डमध्ये HPLCचा आपण यूज करतो. सो दिस HPLC टेक्निक आर युज्ड इन ड्रग ॲनालिसिस. जे काय ड्रगचं ॲनालिसिस आहे तिथं आपण ॲनालिसिससाठी HPLCचा यूज करत असतो. त्याच्यानंतर पेस्टिसाईड इंडस्ट्री आहे. पेस्टिसाईड इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळी पेस्टिसाईड आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पेस्टिसाईडचं तिथं सेपरेशन करण्यासाठी किंवा एखादं तिथं पेस्टिसाईडमुळे एखादा कंपोनंट असेल त्या कंपोनंटमध्ये किंवा एखादं फूड असेल त्याच्यामध्ये पेस्टिसाईड असेल, हे पेस्टिसाईडला डिटेक्ट करण्यासाठी आपण HPLCचा यूज करतो. त्याच्यानंतर वेगवेगळे न्यूक्लिक ॲसिड मटेरियल आहेत जे बायोलॉजिकल केमिकल्स आहेत, त्या बायोलॉजिकल केमिकलचं सेपरेशन करण्यासाठी आपण HPLCचा यूज करत असतो. त्याच्यानंतर जे काय ड्रग्ज आहेत जसं मॉर्फिन आहे, हेरॉईन आहे, असे हे वेगवेगळे डिफरंट टाईपचे हे ड्रग्ज आहेत, स्टिम्युलेटिंग ड्रग. तर यांचं सेपरेशन, यांचं डिटर्मिनेशन करण्यासाठी आपण तिथं HPLCचा यूज करत असतो. त्याच्यानंतर बायोकेमिकल कंपाऊंड आपण बघितले, RNA, DNA, प्लाझ्मा, सेल मेम्ब्रेन, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स, विटामिन्स, हे जे काय बायोकेमिकल कंपाऊंड आहे तर याचं सेपरेशन करण्यासाठी इथं HPLCचा यूज केला जातो. आणि जे काय पॉलिमर्स आहे तर पॉलिमर्सचं सुद्धा तिथं सेपरेशन आणि डिटर्मिनेशन करण्यासाठी HPLCचा यूज केला. तर हे बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ॲप्लिकेशन आहेत ते HPLCचे आहेत. आणि याच्यापेक्षाही अजून भरपूर ॲप्लिकेशन आहे. प्रत्येक फील्डमध्ये आपण जर तिथं बघितलं तर HPLCचा हा यूज केला जातो. सो दीज आर द मेन पॉईंट ऑफ द चॅप्टर HPLC. सो वी हॅव टू एंड हिअर चॅप्टर. सो थँक्यू व्हेरी मच. आणि शेवटी आपण परत पुन्हा इथं HPLCचा इन्स्ट्रुमेंट आपण बघतोय की कशा प्रकारचं इन्स्ट्रुमेंट आहे. तर आपण सुरुवात ही इन्स्ट्रुमेंटने केली आणि शेवटी इन्स्ट्रुमेंटने करतोय. So these are the very best chapter, because when we will आपण जर इंडस्ट्रीमध्ये जर गेलो तर आपल्याला या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट यूज करण्यासाठी आपल्याला तिथं मिळू शकतात. कारण की क्वालिटी ॲनालिसिसमध्ये HPLCचा हा नेहमी वापर केला जातो. ओके. तर जर आपल्याला जर याचं थोडं बॅकग्राऊंड जर माहिती असेल तर तिथं HPLC जे काय ॲपरेटस असेल किंवा इन्स्ट्रुमेंट असेल तर ते तिथं आपल्याला यूज करताना
काय अडचण येणार नाही. त्याचा जर आपल्याला बेसिक जर प्रिन्सिपल कळला असेल तर आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारे त्याचा प्रिन्सिपल बघितला. त्याच्यानंतर तिथं डिफ्युजन आपण कसं मिनिमाइज करतो ते बघितलं. कमर्शियल कॉलम कसे असतात, त्याच्यामधले वेगवेगळे रेझिन कसे असतात ते बघितले आपण. मॉडिफाईड व्हॅन्डीमीटर इक्वेशन बघितलं. त्याच्यानंतर आपण इन्स्ट्रुमेंटेशन बघितलं. HPLCचं हे वेगळं इन्स्ट्रुमेंटेशन. सॉल्व्हंट रिझर्वायर डिस्कस केलं. सॅम्पल इंजेक्शन सिस्टम डिस्कस केलं. त्याच्यानंतर आपण कॉलम बघितला. डिटेक्टर आपण डिफरंट टाईपचे डिटेक्टर डिस्कस केले. आणि त्याच्यानंतर आपण कॉलम प्रिपरेशन कसं करतो ते बघितलं. चॉईस ऑफ सपोर्ट आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे यूज करतो. स्टेशनरी फेज ही जनरली पोलर असते आणि मोबाईल फेज ही जनरली काय असते, नॉन पोलर लिक्विड असतं. पण जर ऑर्गॅनिक कंपाऊंडचं जर सेपरेशन जर आपल्याला करायचं असेल तर नॉन पोलर स्टेशनरी फेज आपण यूज करत असतो आणि पोलर हे काय करत असतो आपण मोबाईल फेज यूज करत असतो. ओके, सो दीज आर द सम पॉईंट्स वी विल डिस्कस. आणि अगदी सोपं चॅप्टर आहे आणि महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे जेणेकरून तुम्हाला परीक्षेत काय अडचण येणार नाही. तर उद्या आपली एक्झाम असेल तर या उद्या आज आपलं हे चॅप्टर इथपर्यंत संपलं आहे. तर या चॅप्टरवर आपल्याला क्वेश्चन विचारले जातील. तर रेडी राहायचं, प्रिपेअर करून ठेवायचं. सो ओके, सो थँक्यू व्हेरी मच अँड बेस्ट ऑफ लक.